सर्व समाज बांधवांकई अम्गेले नमस्कार आम बालकृष्ण पै एलपी इमिगल धुव श्रीवाणी बी पै जीएसबी कल्चर एंड ट्रेडिशंस मलेले अम्गेले चालादु अम्मी तुमका स्वागत करता आइचे विषयो कसर मलेरी नवरात्रीचे प्राधान्य यो विषयो स्वल्प तोडोन जाजलरी तुमका संगुंदिता कॉर्पोरेशन बैंक आंसुगुनो एजीएम जान रिटर जलले श्री रामकृष्ण किणी मामू एळम करसु नमस्कार हाँ रामकृष्ण किणी एळम करथुकुन नवरात्रि दिसता ऑक्टोबर 17 थुकुन 25 बितेर नवरात्रि नवरात्रि 26 दी विजयदशमी दीस तसी नवरात्रि 10 दिस कूड जलल ते आमी नवरात्रि आघोष म्हणून सांगू एक पर्व काल ज्ञान आसा देवी आंक पर्व काला उड़को आमी काडचे तंका तो प्राधान्य म्हणून एक देवी एक स्तुति म्हणता सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते तसीची सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा मगिरी एक यलगे म्हणता दुर्गेने ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते म्हणून सांगितले सो मागीर एका श्री सूक्त प्रधान जाणही तर लक्ष्मी देवीने एक स्तोत्र कुचार स्पत ये दिसा घटे म्हण का हिरण्य वर्णाम हरिणीम सुवर्ण रजत स्रजाम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जात वेदो मावह ओम महावह जात वेदो लक्ष्मी मनपगामिनी तसी असेल ते लक्ष्मी देवीक पाय पडता तेजी लक्ष्मी देवीक एकडले सांगताय भगवद्गीता म्हणून ते प्रधान जाणही ते आमगेल जिविताचे एक शास्त्रीय ग्रंथ तुझ्यान आशिल्लो आमगेल धर्मशास्त्र ग्रंथ तुझ्यान आशिल्लो भगवद्गीता तुही ते देवीने लास्ट श्लोक आधी मग धर्म आचरणा सांगताय लास्ट श्लोकात असं सांगताय ते खगळे काय खंतय की भगवद्गीता वाचता ती श्री केना श्रीक इम्पॉर्टन्स दिलं श्री म्हणा लक्ष्मी देव यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयोर्भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर् मम तत्र श्रीर्विजयो थंगा केन्ना लक्ष्मी देव आसतली खंयचे की कृष्णा जे भोमी करताय तशीच अर्जुन खंय की आस श्री कृष्ण अर्जुन अशे कडे लक्ष्मी देवी आसतली म्हणजे आमकां शांगपण आसतले म्हणून अर्थ संबल समृद्धी ऐश्वर्य मन समाधान शांती आसतली हे सगळे उत्सवाचे उद्देश येवची सगत आमी अध्यात्म विचार काना पडे आमके एक पॉझिटिव्ह एनर्जी येता मन आय एक कसं सांगूचे एक सायुज्यम येता एक शांती येता नाजाल्यार एक संतोष येता एक आह्लाद येता ते बेगे ते आमी देवीने नाजाल्यार देवा उडकास करताय आध्यात्मिक तत्व म्हणले हेच येता आता आमी सांगता हे देवी उडकास हे नवरात्री वेळ तो आमकां ट्राय करता शरदीय नवरात्री तरी म्हणजे आता हे तुला मासांत ते येता खंयचे अश्विन मासाचे शुक्ल पक्षांत नवरात्री तई हे नवरात्री तर वर्षाची प्रधान जाण ही नवरात्री नवरात्री म्हण सांगून आम्ही सांगताय जाल्यार ही जी नवरात्री वसंत नवरात्री म्हण सांगून नेपाळा सांगताय तेजी नवरात्रीक आम्ही आता गरबा म्हण सांगून गुजराता सांगताय दांडिया नाल्या गरबारस म्हण सांग तशीच कसं हांगा तर दिल्ली म्हणाय ते आता कसं रामलीला म्हणताय दुर्गा दुर्गा पूजा म्हणताय बेंगालाक तशीची केरळात आता विद्यारंभ ताका प्राधान्यंत विद्यादेवीने सरस्वतीने विद्यारंभ म्हणताय दैत्य कडे दुर्गाष्टमी महानवमी विजयदशमी ऐदाट इंडिया सगळ्या काही आचरण करताय इवन पंचबाबितेरी उग्रदंती म्हणून सांगून एक नववारी हीच नवरात्री आचरण करताय तशी देशीय जाण आसले प्रमुख जाण आहिले उत्सव तयो पर्व कालत एक आघोष तर नवरात्री म्हणले आता हा सांगेन तुमकां उतरेन वारे कडेन सांगताय म्हणून ती जी नवरात्री आता आमी सांगताय
तेजी नवरात्रि इत्याकी ते रामलीन मुठंग दवरल्या कारण ती म्हणाली श्रीरामचंद्रान रावण वध कोर नु जय जलल दीस दुर्गेक 90 दिसांक पूज्य केली खंय पूज्य कोरून विजयी पावलो विजयी पावलो दीस तयो दशरा नाजाल्यार दशरा म्हणटा मैसूराक दशरा नाजाल्यार नवरात्री म्हणजे तशीच एकेकाकाय दुर्गा पूजा म्हणल्यार बंगालाक मंड व्हडले व्हडले पंदल सांग बांदून ग्रँड आसा ताचे काय ऐश्वर्य वेगळे जे वेळार एक व्हडले कुलसोत सांगा एका मामांक म्हणून सांगत आघोष तसलो आघोष आमकां खंय इंडियाती पूजा ना तशीच नृत्य संगीत साहित्य सगळे जे आहा न्हू ते नृत्याच्यो वाद्य घोषाच्यो एक आघोष तर गुजराताचे दांडिया रस नाल्यार गरबा म्हणून सांगूचे सगळेच हा वेशभूषा दिगाने एके दिसा एक एक वर्णाचे कापड वेशभूषा दी कोर न्हू ताणी नृत्य करतरी ते वाज्य पयचे आसता न्हय दांडिया आतां न्ही खेळतरी ते बडयेन खेळतरी ते सगळे आमकां विसरू जप ना ते सगळे ते देशीय आघोष तर आचार तो म्हणून आमकां सांगूया आतां अनुष्ठान रूपार येयलें वर्ष वर्ष चोय आतां हें सांगया आमकां बोम्म कोलू म्हणटाय हे बोम्म कोलू म्हणले कितें कितें महिषासूर मर्दिनी म्हणले आमगेले देवीन रूप तयक ते महिषासूर म्हणून राक्षस आदीम सिमारूक इतकी वाट ताका देव आदीम सिमारू जमना मनशा आदीम सिमारू जमना स्त्री रूप वेशधारी जावन ते दुर्गान ते त्रिमूर्ती आसना मे खंयचे ब्रह्मा विष्णू महेश सृश्टी स्थिती संहाराचे ब्रह्मा विष्णू महेश्वराले ते तांगेले ते गाले ते चैतन्य तांगेले ते जीव आमशु काणत तांगेले चैतन्य थुकून जाल्ले ते ते गाले कूड जाले ते एक फल आता ते दुर्गा देवी म्हणून सांगू तिका सर्वधर्ती प्रताप आशिल्लो तिका तूं तिका आदिपराशक्ती म्हणूया दुर्गा देवी म्हणचे पडशी आदिपराशक्ती म्हणून म्हणूया पार्वती लक्ष्मी सरस्वती सगळ्याचे एक हक्क कूडी केल्ले एक मूर्तीमत भाव आता ते आशिल्ले चोय बोम्म करू अर्थी तिकी चुरिकी सांगत जाल्या चुरिकी कोण सांगत जाल्या रे पंचभूत प्रकृती पंचभूत सगळं मी पाय पडताय आराधीशी करताय सगळ्या दुयते ईश्वरांशम अस देव चैतन्य आध्यात्मिक ते चेतना ते आध्यात्मिक चैतन्य स जीव स नाजाल्यार इथे सांगूया तर सर्वम ब्रह्ममयम म्हणून सांगताय ते अजोर्थू ते देवीक वागू हस्ती नाजाल्यार कसं ते कडवा सगळे रूपारी ते देवीक देवी देवगणांक सगळे तशी माती करून तिका युद्धा सहायची केले के असं जे इज्जत देवी कोण महिषासूर मध्ये महिषासुराक महिषासुराक निग्रह करताय वधम करताय तशी ते सत्याचे मगुचे नितीचे नाल्यार धर्माचे जय जाता तो सत्ता केस बाद दिताल तो ते सांगताय आतां आतां हे बोम्मा कोलू म्हणून सांगिना तुमकां सगळ्यांत तत्व कळत हे चरित्र आमी एक धर्मशास्त्र कळलें जाल्यार आध्यात्मिक कळलें हे सगळ्यांत धर्म एकत हे बोम्मा कोलू म्हणलें आतां तुजे उतले एक हे काणू ते तमिळनाडू आचार थंय चडूय तातूंत भितर सगळें दैवांशम आसा देव देवी 33 मुखोडी देव दे आमकां आसले तांगेले सगळ्यांनी एक मुर्तीमत भाव नाल्यार प्रतिनिधीकरण ते आमकां दिखू पडटा एक एक देव देवी नाजाल्यार मृग बोम्मी हग्ग कुठे तबळी ताचे एक म्हाका उडगास येता स्वामी अय्यप्पन म्हण एक सान आसताना हांवें 1975 तूं एक सिनेमा येयलेलो तातूंत येशुदासान म्हणून एक गीत आसा ताचे सांगले हाजे हग्ग अर्थ आमकां मनाक येता रेवेन तुयी कसं ते फत्रान तुयी आकाशान तुयी लोक प्रपंच सगळेची हे खांब्यान तुयी तुरुंबान तुयी देवस करुणामय जाण आशिल्लो तो देव आमकां सगळे तांगे कावला देव एक कावल देव जे आमकां आसा म्हण म्हळ्यार आमकां सगळें संरक्षण करता म्हण मण्णिलुम विण्णिलुम तोणिलुम तुरुंबिलुम ദൈവമിരിക്കുന്നു അവൻ കരുണാമയനായി കാവൽ വിളക്കായി കരളിലിരിക്കുന്നു ഐകുജാസ് അജ സംഗ്രഹം തന്നെ ഓർത്തു അനിക അമ്മി വെക്കളിക്കൂടെ മനകൊക്ക ഈശ്വരീയ ശക്തി ഈശ്വരി മള എത്തിക്ക് ഈ മള ഇച്ഛാശക്തി ശ്വാമള ശ്വാസു രീ മള തെ ബീജാക്ഷര മന്ത്രം तर ते वामत ते जीवशक्ती हे सगळं केलेलं ते देवी तू ते महामायेंत असतं नाजाल्यार तुम्ही सांगप ते आतां आमी सांगिल्ले परमात्मा नाल्यार ते देवी भितर विश्व जाण आशिल्ले ते देवीक तुम्ही सांगप शक्ती स्वरूपिणी तूं नाजाल्यार सर्वेश्वरी जगत माता तूं हे सगळे गुण हे आसले
कमी करना पाई पुड़का तो बड़ी नव रूप अभाव से देव्या नव रूप अभाव तसी तय ये ग्रह है नव ग्रह कूड़ी जाए ना पड़े ते एक एक प्रतिनिधान को एक धान्य नव धान्य नव मे नंबर अंग प्राधान्य एक नव धान्य नव रस नव ग्रह ना नव वेश वेशभूषा दी नव राक्षस नव दीस नव राती ना जैसे नव इतने देवी रूप अवतार दशावतार मुंच मट विष्णुक देवीक तसी ची नव अवतार से के देवी ले ते देवी ते सक्कम शेस्त तो लक्ष्मी लंशु दुर्गे लंशु सरस्वती लंशु विद्या विद्या धन मगिरे धैर्य शक्ति सकस कंचे किचे नवते अवतार ते देवी ले नव दुर्गा मुनि संता है ते आदि मलचतन शैलपुत्री ब्रह्मचारिणी चंद्रघंटा कुष्मांडा स्कंदमाता कात्यायनी मगिरे कालरात्री मगिरे महागौरी अनिका नास्ते महागौरी जतरी सिद्धिदात्री तसित नव तसी तिने नवसुर अंतिम सिमरल कहीं महिषासुरा मात्र नहीं कहीं योदीसु महिषासुर मर्दिनी मुंती के संगता ही जला री ते जगन्माता क विश्व चैतन्य असेल ते जगन्माता संगता ही जला री तिने ते नवसुर खंच किते मधु कैडवा चंडा मुंडा अनिक शुंभा निशुंभा रक्तबीजा मगिरे ध्रुमलोचना अनिक महिषासुरा ये नवसुर अंतिम सिमरल कहीं इतिगे या सूर मळे रे असुर मळे आमगेले भितेरस आमगेले भितेर असुर मळे रे ते असुर मळे रे आमगेले भितेर असेल ते बल्ला गुणत काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्य ते सगळं का दूर कोरका उच्चारण कोरका तका उन्मूलन कोरका तबळ तब मन असमाधान शांती एक एक सकारात्मक ऊर्जा आमगेले ते तन अत्त बाहेर मैकता इदा इत्ते ना कनतिन सगळं नड जाता ते सगळं मी विसोरका ये कोरोना मळे महामारी खातिर आमका तीनी कुडचे आमका देवळ आम चाजा आहे ना एक दैव दर्शन अस तसीची एक सत्संग म्हणस एक नाम जप अस काय ना जेल नाम जपन कोरी आता ना सत्संग काय कोरी आता ग ऑनलाइन तर आम इथं करते ऑनलाइन आता त्याचेर को ना मी ते काम केलं ते आध्यात्मिकता मनशाक एक चांगपण दोन उत्तर ना दोन उपदेश आम्ही सांगू का म्हणत म्हाका हे वेळारी सांगू अस तसेच हे वेळार मी ती सकी वाचू का श्री सूक्त देवी महात्म्य देवी भागवत देवी पुराण ललिता सहस्रनाम श्री सूक्त हिरण्य वर्णाम हरिणीम सुवर्ण रजत स्रजाम चाय कुचाय सिते वही आम्ही म्हण का गायत्री मंत्री म्हणूयात म्हणताय गायत्री म्हणजे एक देवीची ये यवुल सोवू देवी अरुळ सोवत यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः ते देवी अरुळ सोवत बैला आणि आचरण कोचे कुल सोवत ते फस्ट तीन दिसा आधी मलचे तीन दिसांक ते इतके आम्ही दुर्गा देवी कै मागीर तीन दिसांक लक्ष्मी देवी कै लास्ट ते तीन दिसांक सरस्वती देवी कै आम्ही पाय पडताय ही तीन देवी म्हणली ती त्रिशक्ती त्रिमूर्ती म्हणचे म्हणत ब्रह्मा विष्णु महेश्वर त्रिशक्ती म्हणूया तांका इतिहा आणि तू हे त्रिशक्ती भितरी सर्व कुठे आहेस खंची घेऊन ओढ म्हणे काय ना विद्या जी आमका शक्ति जी आमका धन जी आमका धैर्य जी आमका तसीची मगिरी विद्याभ्यास जी आमका सांगी ना तीन देवी आमका ही नाही विद्या म्हणजे सरस्वती पार्वती म्हणजे शक्ति तसीची सरस्वती म्हणजे सरस्वती म्हणजे विद्या पार्वती म्हणजे शक्ति दुर्गा म्हणजे शक्ति ते पार्वती दुर्गा एक कथा त्यावेळी मगिरी आणि एक खंची की लक्ष्मीदेव लक्ष्मी म्हणजे दुर्गा त्यावेळी सग या देव्यांक आम्ही पाय मुका आणिक दोग जाण भक्त स्कॉलर्स खंय शिकिल्ले ती इथे सांगताय म्हणाली तमिळ तमिळ उलयता खंय ती इथे म्हणून आपदी किम करणीयम तवळी एकको लिंगीत खंय अप्पय्य दीक्षित लिंगीत खंय तो उदाहरण ताका मरुपड दिता यो खंय कोण नीलकंठ दीक्षित पंडित आता संस्कृत आमगे संवाद त्या घाला तो सांगत खंय आपदी किम करणीय म्हणून इक स्मरणीयम शरणयुगलम अंबाया स्मरणीयम शरणयुगलम अंबाया तत्स्मरणम किम कुरुते दुसरे निमित तो अनेक सांगत खई ब्रह्मादीन
किंकरी गुरुदेव आमका ब्रह्म इत्यादि देव भितर आमी सेवा करचे म्हण ती करता आमकां ती आशीर्वाद करता न्ही अनुग्रह दिता न्ही आमकां तें प्रदान करना फुडें आमकां चांग चांगपण जाता न्हे आमकां उन्नती जातली म्हणलें का मम्मी आनी तूं मना कोरता दुर्गा म्हणलें ती कितें दुर्गा म्हणलें हेंची म्हळ्यार दायित्य आमगेलें तरणें केलेलें तें दुर्गा म्हणलें हेंची देवीन बाल्लापण कश्ट नश्ट नागतिल्लें आमकां करचें तेन्ना दुर्गा म्हणलें आमी सांगून दिता म्हळ्यार आमी एक उठलें की तें सिद्ध म्हाका केन्ना सांगू तुमकां हे तीन देवी आलें तें बीजाक्षर मंत्रतन ओम ऐम ह्रीम क्लीम म्हळें ऐम म्हळ्यार सरस्वतीचें ह्रीम म्हळ्यार दुर्गा देवीने क्लीम म्हळें तशीची लक्ष्मी देवीन हे तीन मंत्र सिद्ध आमी सांगून दिले आमकां तीर्थ जावन विजयी जातले एक संतोश मेळतलो ऐश्वर्य संपल समृद्धी समाधान सक मेळतली मागीर हाजी एक अग्ग उत्सवाचे अर्थ म्हळ्यार इतकी तमसो मा ज्योतिर्गमय आमी चांगपण कोरका आमी देवालें मकुया स्वस्ती श्रद्धा मेधाम यश प्रज्ञाम विद्या बुद्धीम श्रियम बलम आयुष्यम तेज आरोग्यम देही मे हव्यवाहन म्हणून म्हणताय चोय अग्नि कार्य देवी लेगे आमी प्रार्थना करूया आमकां चांपण करूया लोक सगळोच लोकां सगळ्यां अनुग्रह करी देवी तशीचे महामारी दुकर मुक्ती दी आमकां देवळां वचून पांय पडो ही लेड करी सगळे लोक चान जाव सर्वे भवंतु सुखिना सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित दुःख भाग भवे तुमकां हे अवसर दिले बेगीन नन्नी नमस्कार नवरात्रीचे प्राधान्य आपसून चांग जाणू तुमकां रामकृष्ण किणी मम्मान सांगून दिल्ले आसा ये वीडियो तुमका इष्ट जल्ले म्हणले कितें तुम्ही प्रधान जाणू आमगेले ये चॅनल पळयतले री ये सबस्क्राईब करका म्हणून शेअर करका म्हणून कमेंट करका म्हणून तुमगेले विनीत जाणू अभ्यर्थन करणू रबेदा सर्वांक नमस्कार।